नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत मग्या पोळे करचे पळोवया। हे पोळे करच्याक आमका जाय एक मीडियम साइज मग्गे, 2 वाटी तांदूळ, 1 वाटी सोय, 1 चमच गोड, पोळ्या तांदूळ बरेकन धुवून घेवका आणि 4 तास उदकात भिजवून दवरका। मग्गे बरेकन धुवून भायली साल आणि मधली बी काढ घेवका आणि ताजे होडहोड तुकडे कापून घेवका। 4 तासानंतर पोळ्या पीठ वाटून घेऊया। मिक्सर आयदनात भिजेल तांदूळ घालका, सोय घालका, कापून दवरील मग्या फोडी घालका आणि तशीच उदक घालण्याशी गंध पीठ वाटून घेवका। पोळ्या पीठ रेडी असा। पोळ्या पीठ एक आयदनात काढ घेवका, तातूंत मीठ आणि गोड घालका आणि पोळ्या पीठ दाट दिसल्यार थोडेशी उदक घालून घेवका। हे पीठ खूप दाट ना जाल्यार खूप पातळ उरचे ना, मीडियम कन्सिस्टन्सी उरका। तव हुन जाल की पोळे काडची पयली थोडीशी लोणी घालून घेवका, ताजेन पोळे तव्याक चिकटनात आणि ताजे नंतर वयल्यान एक एक दाय पीठ घालून पोळे काढ घेवचे। वयल्यान थोडेशी तेल घालून धाकणी धापचे। दोन्ही वाटेन तांबडी जातपर्यंत पोळे भाजून घेवका। मग्या पोळे रेडी असत। तुमका आवडची चटणी बरोबर हे मग्या पोळे सर्व करा आणि कशी लागली म्हणून कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।